अनंत टी दे रिफ्रेश हमें। जय हिंद. आदरणीय मॅडम, तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनानिमित्त मी तुम्हाला ध्वजारोहण करण्याची विनंती करीत आहे. राष्ट्रीय बेहतर साजरी करेगा सोनू. Excellent. Very good. Flow. Good. Excellent. Rise again. Flow. Good. Excellent. Rise again. Flow. Good.
अच्छा 3 साइकिल ले लेंगे। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।